एकही ठाकरे सोबत नसताना संजय राऊतांनी शिवसेना भवनात पत्रकार परिषद घेऊन दाखवली। संजय राऊत हे करू शकले कारण त्यांना मातोश्रीचा पूर्णपणे पाठिंबा होता। एक प्रकारे मातोश्रीनं संजय राऊतांना ठाकरे पण बहाल केलं असंही म्हणता येईल। कधी काही याच ठाकरेपणासाठी राज ठाकरेंना शिवसेना सोडावी लागली होती। मग प्रश्न असा येतोय की जे राज ठाकरेंना मिळू शकलं नाही ते संजय राऊतांना कसं मिळालं? मातोश्री संजय राऊतांना ठाकरे पण का बहाल करते, नेमकं काय त्याच्यामागचं कारण आहे? ठाकरे शैलीची जी स्पेस होती, जी पोकळी निर्माण झालेली होती, तीच संजय राऊतांनी व्यापून टाकली आहे का? यावरच बोलूयात पुढच्या 3 मिनिटात। पण सगळ्यात आधी बघूयात की राज ठाकरेंना जे मिळालं नाही ते संजय राऊतांना मिळालं असं आम्ही का म्हणतोय ते। नमस्कार, मी अनिकेत पेंडसे, तुम्ही लोकमत पाहताय। तर 2005 मध्ये राज ठाकरेंनी शिवसेना सोडली। राज ठाकरे यांच्याकडे शिवसेनेत असताना भारतीय विद्यार्थी सेनेची जबाबदारी होती। बाळासाहेबांच्या तालमीत राज ठाकरे तयार झाले होते। राज यांच्या राजकीय व्यक्तिमत्वावर ठाकरे शैलीची बाळासाहेबांची छाप होती। अगदी बेधडक वागणं, देहबोली, भाषणाची शैली ही अगदी बाळासाहेबांशी मिळती जुळती होती राज ठाकरेंची। त्यामुळे बाळासाहेब ठाकरेंनंतर राज ठाकरेच असंच चित्र निर्माण झालेलं होतं। राज यांच्याकडे शिवसेनेचं नेतृत्व येईल असं वाटत होतं, पण अचानक उद्धव ठाकरेंकडे शिवसेनेची धुरा सोपवण्यात आली। बाळासाहेबांची शैली अंगी होती, बाळासाहेबांच्या तालमीत राज तयार झालेले होते। मग असं असतानाही राज ठाकरे यांना ठाकरे पण मिळालं नाही। बाळासाहेब किंवा राज यांच्या तुलनेत मवाळ असणाऱ्या, मवाळ भासणाऱ्या उद्धव ठाकरे यांच्याकडे शिवसेनेची धुरा आली। त्यानंतर पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलं। बाळासाहेबांनंतर उद्धव ठाकरेंनी शिवसेना फक्त सांभाळली नाही तर शिवसेना वाढवली। उद्धव ठाकरे हे उत्तम संघटक आहेत, प्रशासक आहेत, उद्धव ठाकरे आक्रमक पण आहेत, पण बाळासाहेबांच्या ठाकरी शैलीची सर कुणालाच नाही आहे। शिवसेनेशी भावनिक बांधिलकी असणारा, शिवसेनेशी व्यक्तिगत नातं असणारा शिवसैनिक हा उद्धव ठाकरे यांच्याशी एकनिष्ठ राहिला, शिवसेनेशी एकनिष्ठ राहिला, पण कुठेतरी तोच शिवसैनिक बाळासाहेबांचा आक्रमकपणा मिस करत होता। संजय राऊत यांच्या रूपानं तोच आक्रमक बाणा, तोच आक्रमकपणा शिवसैनिकांना भावला, मिळाला। राज ठाकरेंप्रमाणे संजय राऊत हेही बाळासाहेबांच्या तालमीत तयार झालेत। बाळासाहेबांनी संजय राऊतांना संपादक केलं होतं। बाळासाहेबांची शैली संजय राऊतांनी इतकी आत्मसात केली होती की अनेक वेळेला सामनाचं संपादकीय हे संजय राऊतांनी लिहिलंय की बाळासाहेबांनी लिहिलंय हेच समजू शकायचं नाही। संजय राऊत आत्ता ज्या पद्धतीनं आक्रमक होत आहेत त्याला मातोश्रीचा वरदहस्त नक्कीच आहे, कारण शिवसैनिकांना नेमकं काय हवंय हे उद्धव ठाकरेंना आणि मातोश्रीला चांगलंच माहिती आहे। बाळासाहेबांची ठाकरी शैली शिवसैनिक मिस करतायत। बाळासाहेबांच्या ठाकरी शैलीची जी स्पेस, जी पोकळी तयार झालेली होती तीच संजय राऊत भरून काढतायत। त्यामुळेच मातोश्री ही तितक्याच कणखरपणे, तितक्याच खंबीरपणे संजय राऊतांच्या पाठीशी उभी आहे। आता प्रश्न असा आहे की हीच आक्रमक शैली राज ठाकरेंकडे पण होती। बाळासाहेब प्रकृतीमुळे जेव्हा सक्रिय नव्हते तेव्हा राज यांच्या माध्यमातून पण ही स्पेस भरून काढता आली असती, पण असं का नाही झालं? राज ठाकरेंना ठाकरे पण का नाही मिळालं? तर तेही ऐका, तेही इंटरेस्टिंग आहे। राज ठाकरेंना ठाकरे पण मिळालं नाही, पण राऊतांना ते मातोश्रीनं सहज का दिलं यावर आम्ही शिवसेना जवळून पाहिलेले वरिष्ठ पत्रकार यदू जोशी यांच्याशी बोललो। यदू जोशी काय म्हणाले ते बघूयात। यदू जोशी म्हणतायत की शिवसेनेचा चेहरा हा नेहमीच आक्रमक राहिलाय। शिवसेना ही रस्त्यावरची पार्टी आहे, हा आक्रमक चेहरा टिकवण्याची आणि वाढवण्याची जबाबदारी ही नेहमी ठाकरे परिवाराकडे राहिलेली आहे। मग ते बाळासाहेब ठाकरे असतील, उद्धव ठाकरे असतील, किंवा जेव्हा शिवसेनेत होते तेव्हा राज ठाकरे असतील, तेव्हा राज ठाकरे यांच्याकडे पण ही जबाबदारी आलेली होती। उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आहेत आणि त्यामुळे खास ठाकरी शैलीत भाजपवर तुटून पडण्याच्या मर्यादा उद्धव ठाकरेंवर आहेत। तब्येतीचं कारण पण सोबतीला आहेच, त्यामुळे सध्या तरी तितक्या ताकदीनं उद्धव ठाकरे उपलब्ध होऊ शकत नाही आहेत। आदित्य ठाकरे आहेत, तयार होत आहेत, पण आदित्य ठाकरे यांच्याकडे ठाकरी आक्रमकता अजून यायची आहे। संजय राऊत ही त्या दृष्टीनं केलेली स्टॉप गॅप अरेंजमेंट आहे। जसे राऊत आत्ता बोलतायत तसेच बाळासाहेब ठाकरे बोलायचे। राऊतांची ही शैली ठाकरे शैलीशी, म्हणजे बाळासाहेबांशी साधर्म्य साधणारी आहे। ठाकरे शैली, शिवसेना,
सामना मुखपत्राचे दोन दशक संपादक ठाकरे कुटुंबाचं सान्निध्य आणि मूळ पिंडच आक्रमक असणं या गोष्टींचा संगम संजय राऊतांमध्ये साधला गेलाय. शिवसेना भवनमध्ये ठाकरेंशिवाय झालेलं पहिलं शक्ती प्रदर्शन राऊतांना करता आलं कारण या गोष्टी त्यांच्याकडे होत्या. त्यामुळे संजय राऊतांचं हंगामी ठाकरेपण आता अजून किती दिवस चालेल हाही प्रश्न आहे. विरोधकांचं आक्रमण परतवण्यासाठी ठाकरे परिवारातलं कोणीतरी पूर्ण वेळ उपलब्ध झालं की कदाचित संजय राऊत यांच्या आत्ताच्या आक्रमकपणाची आत्ताच्या आक्रमक भूमिकेची आवश्यकता राहणार नाही. थोडक्यात बाळासाहेबांच्या ज्या आक्रमक शैलीची शिवसेनेत उणीव भासत होती, पोकळी तयार झालेली होती, ती पोकळी सध्या संजय राऊत भरून काढतायत. आता या पोकळीला तुम्ही ठाकरेपण पण म्हणू शकता. आता राज ठाकरेंना हेच ठाकरेपण मिळालं नाही, पण संजय राऊतांना मात्र ते सहज मिळालं आणि तेही मातोश्रीच्या वरदहस्तानं. मातोश्रीनं त्यांना हे ठाकरेपण बहाल केलं. आता हे ठाकरेपण संजय राऊत यांच्याकडे किती दिवस राहतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? राज ठाकरेंना जे मिळालं नाही ते संजय राऊतांना सहज मिळालं याबद्दल तुमचं काय मत आहे? राऊतांकडे हे ठाकरेपण किती दिवस राहील? संजय राऊत आणखी किती दिवस आक्रमक राहतील? याबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्समधून सांगा. अधिक माहितीपर व्हिडिओसाठी आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर आमचं फेसबुक पेज लाईक करायला विसरू नका. आणि हां, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर, तुमच्या फेसबुक ग्रुपवर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.